नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत होममेड चॉकलेट रेसिपी. तर त्यासाठी मी घेतलेत कंपाऊंड 3 पॅकेट. तर हे एक पॅकेट आहे 500 ग्रॅम. आपल्याला लागेल तेवढंच कंपाऊंड यूज करायचं आहे. हे आहे डार्क कंपाऊंड. त्यानंतर हे व्हाईट कंपाऊंड. आणि हे मिल्क कंपाऊंड. तर सर्वात आधी मी ते मिल्क कंपाऊंडचा एक पीस काढून घेते. आणि डार्क कंपाऊंडचा सुद्धा आपल्याला एक पीस काढून घ्यायचा आहे. बघा, आपण दोन्ही कंपाऊंड सेम क्वांटिटीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे दोन्ही कंपाऊंड चॉकलेट कट करून घ्यायचे आहेत. तर हे डार्क कंपाऊंड कट करून झाले, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर मी कट करते मिल्क कंपाऊंड चॉकलेट. हे चॉकलेट सुद्धा आपल्याला याच बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तेवढंच मी व्हाईट कंपाऊंड चॉकलेट सुद्धा कट करून घेतले, ते मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. हे चॉकलेट आपल्याला डबल बॉईल मेथडने मेल्ट करून घ्यायचे. त्यासाठी मी या पातेलीत घेतले गरम पाणी. या पातेलीवर आपल्याला बाउल ठेवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी चमचा टाकून घेते, म्हणजे आपला बाउल पातेलीच्या वर राहील. आता हे चॉकलेट आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. हे चॉकलेट आपलं मेल्ट होतं तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. बघा, आपलं चॉकलेट मस्त मेल्ट झालंय. त्याच पद्धतीने मी व्हाईट चॉकलेट सुद्धा मेल्ट करून घेतले. हा आहे माझ्याकडे हार्ट शेपचा मोल्ड. या मोल्ड मध्ये मी हे चॉकलेट भरून घेते. आता आपलं चॉकलेट भरून झालेलं आहे. त्यानंतर हा मोल्ड आपण टॅप करून घेऊ, म्हणजे याच्यामध्ये जागा मोकळी राहणार नाही. आता हा मोल्ड आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आणि माझ्याकडे दुसरा हा मोल्ड आहे, त्याच्यामध्ये पण मी चॉकलेट भरून घेते. हा मोल्ड सुद्धा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपले चॉकलेट मस्त सेट झालेत. ही सगळी चॉकलेट मी या मोल्डमधून काढून घेते. आता काही चॉकलेट्सवर मी सिंपल डिझाईन करून घेते. या पायपिंग बॅगमध्ये मी व्हाईट चॉकलेट घेतले.
आणि ही प्लेट आपल्याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायची आहे। बघा किती सुंदर दिसतात ही चॉकलेट। आता या चॉकलेटला आपण कव्हर करून घेणार आहोत। आणि जर तुम्ही हे चॉकलेट घरीच खाणार असाल तर तुम्हाला कव्हर करण्याची सुद्धा गरज नाही। तुम्ही हे चॉकलेट तसेच फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा। चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।